नमस्कार, स्पायसी तडका मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत धपाटे। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे। जिरी पावडर, हळद, अख्खा ओवा, चवीनुसार मीठ। यामध्ये मी मिरची, कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। सर्वप्रथम हे तिन्ही पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत, मिसळून घेणार आहोत। आता यामध्ये पुढील साहित्य घालणार। बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ, जिरी पावडर आणि हळद। ओवा आपण हातावर चोळून घेणार आहोत, याची चव छान येते। आता आपण यामध्ये फ्रेश असं 2 चमचे दही घालणार आहोत। आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत। यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत। याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा। तुम्ही ते पाहू शकता, मी सर्व साहित्याचा अशा पद्धतीने गोळा मळून घेतलेला आहे। चला आपण आता धपाटी करायला सुरुवात करूया। इथे मी सुती कापड घेतलेला आहे, ते पाण्याने ओलं केले, त्यामुळे धपाटे कापडाला चिटकत नाही। इथे मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे। हाताला थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं। अशा प्रकारे इथे मी गोल असं धपाटे थापून घेतलेला आहे। गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता। हा आपण नेहमीच्या वापरात असतो तोच तवा वापरलेला आहे चपाती भाकरी करण्यासाठी। इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर 1 चमचा तेल ओतणार आहे। तेल पूर्ण तव्यावर पसरून घ्यायचं, म्हणजे आपले धपाटे चिटकत नाही तव्याला। आता कापड आपण अशा पद्धतीने उचलून तव्यावर टाकणार आहे। दुसऱ्या बाजूने ते उघडायचं। तुम्ही ते पाहू शकता, कढईत थोडंसं तेल सोडायचं, त्याच्या कडा लूज करून घ्यायचा। आता दुसऱ्या बाजूने याला भाजून घ्यायचं। तुम्ही ते पाहू शकता, आपले धपाटे दोन्ही बाजूंनी भाजून तयार आहे। याला आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। अशा पद्धतीने आपले चविष्ट धपाटे बनवून तयार आहेत। तुम्ही याला असेच खाऊ शकता किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।